कोंबडी वड्यांच्या भाजणीचा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला असेलच। काही जणांनी भाजणी तयारही करून ठेवली आहे, तर आपण फार वेळ न घालवता आज वडे कसे करायचे ते पाहून घेऊया। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर कोंबडी वडे तयार करताना काय काय तयारी लागते ती आता आपण पाहून घेऊया। आपण घेतलेल्या साहित्याप्रमाणे किमान 14 ते 15 वडे नक्की होतात। आता आपण कोंबडी वडे करायला सुरुवात करूया। ही आपण भाजणी घेतलेली आहे। ही भाजणी कणके इतकी बारीक न करता जरा सरसरीतच घ्यायची आहे। ही भाजणी कशी करायची याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आता आपण वडे करायला सुरुवात करूया। ही भाजणी आपण 1.5 कप घेतलेली आहे। आता एका परातीत त्याला घेऊन त्याच्यात असा खड्डा करून घ्यायचे, कारण ह्याच्यात आपल्याला रव्याची पेज करून ओतायची आहे। आता एका कढईमध्ये आपण जितकं पीठ घेतले, म्हणजे आपण 1.5 कप पीठ घेतले तर 1.5 कप पाणी घ्यायचं आहे। हे पाणी छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला। पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता ह्याच्यात आपण मीठ घालायचं आहे। याकरता मी अंदाजे 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे। गॅस आपला हाय टू मीडियम मध्ये आहे। आता आपण ह्या उकळत्या पाण्यात रवा घालणार आहोत, तर यासाठी आपल्याला पाव कप रवा लागणार आहे। हा बारीक रवा घेतलेला आहे आपण। एका हातात रवा घेऊन एका हातात 1 चमचा घ्यायचा आहे। रवा ओतत असताना चमच्याने हलवत राहायचे, कारण त्या रव्याला आपल्याला गुठळी होऊ द्यायची नाहीये। आपली पेस्ट तयार झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि ही पेस्ट आपल्याला भाजणीच्या पिठात घालायची आहे। तुमची एखादी गुठळी झाली असेल तर ती चमच्याने फोडून घ्या। आपण केलेली रव्याची पेस्ट आता आपण ह्याच्यात घालून घेऊया। आता पीठ आणि रव्याची पेस्ट ही चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे, कारण पेस्ट खूप गरम आहे। जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी घेतलं की ते पुरेसं होतं। पण जर मळताना वाटलं की नाही पाणी कमी पडले तर आपण थोडंसं गरम पाणी वापरू शकता। आता हे थोडंसं गार होऊ द्या, म्हणजे आपण हाताने मळून घ्यायचे। हे पीठ आता हाताने मळण्याइतपत गार झालेलं आहे। आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचे अगदी। आपण जितकं पीठ घेतलंय तेवढंच पाणी आपल्या या पिठाला पुरेसं होतं मळताना। हे आपलं पीठ मळून झाले। आता हे एका भांड्यात आपण काढून ठेवूया। आपण मळलेला पिठाचा गोळा आता एका वेगळ्या भांड्यात ठेवून द्यायचे आणि त्याला झाकण ठेवून एका उबदार ठिकाणी ठेवायचं आहे। उन्हाळ्याच्या दिवसात पीठ भिजवताना ते किमान 4 ते 5 तास आधी भिजवून ठेवायचं आणि ते पीठ उबदार ठिकाणी ठेवायचं, ज्यामुळे पीठ छान येतं। थंडीच्या दिवसात वडे करायचे असतील तर पीठ आदल्या रात्री भिजवून ठेवा, किंवा किमान 8 ते 10 तास पीठ अगोदर भिजवून ते उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे पीठ छान येईल आणि वडेही मस्त होतील। हे पीठ आपण सकाळी भिजवलेलं होतं, जे आता छान आले पहा। आता आपण ह्याचे वडे करायला सुरुवात करूया। आता आपण वडे थापायला सुरुवात करूया। त्याच्याकरता काय करायचंय, पोळपाटावर मी ही दुधाची पिशवी घेतलेली आहे, जी मी स्वच्छ करून घेतलेली आहे, ज्याच्यावर वडे थापणे आपल्याला सोपं जातं। आणि एका भांड्यात थोडं पाणी घेऊन ठेवायचे। आपण घातलेल्या पिशवीला आधी थोडं पाणी लावून घ्यायचं। याने काय होतं, वडा आपला खाली चिकटत नाही। आता ह्याच्यावर आपण वड्याच्या पिठाचा गोळा ठेवायचा आहे। हा अंदाजे जसं आपण पुरीसाठी पीठ घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे। आता हात थोडा ओला करून तो हळूहळू असा थापायचा। आपण पुरी जशी जितक्या जाडीची करतो
तितक्या जाडीचा वडा थापून घ्यायचा. आता ह्याला मध्ये होल करून घेऊया. आता हा वडा पिशवी थोडी उचलून एका हातावर काढून घ्यायचा. हा आता आपण तेलात सोडून घेऊया. कढईत आपण तेल तापत ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम आपली मीडियम टू हाय मध्ये ठेवायची आहे. आता वडे आपण तेलात सोडूया. आपलं तेल छान तापलंय. आता आपण वडा सोडूया. पंधरा ते 20 सेकंदानंतर त्याला पलटून घ्यायचंय. आपल्या वड्याला छान रंग आलाय. आपला वडाही तळून झालाय. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण प्लास्टिकच्या पेपरवर थोडंसं पाणी लावून घ्यायचंय आणि त्यावर वडाच्या पिठाचा गोळा ठेवायचा आहे. आता हाताला थोडं पाणी घेऊन तो छान थापून घ्यायचा आहे. जसे आपण होल करून वडे केलेत तसं होल न करताही वडे केले जातात. हा वडा पुरीसारखा अगदी टम्म फुगतो. तो आता आपण करून घेऊया. आता हा वडा आपण तेलात सोडायचा. वडा सोडला की झाऱ्याने त्याच्यावर थोडं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे वडा छान फुगतो. हा वडा असा फुगला की त्याला पलटी करून घ्यायचा. अंदाजे 15 ते 20 सेकंदात आपला वडा छान फुगून वर येतो. आपला वडा छान झालाय. आता तो काढून घेऊया. पाहिलंत ना कोंबडी वडे करणं किती सोपं आहे ते. तर मग लवकरच होऊन जाऊ दे बेत. या कोंबडी वड्यांची सोबत करायला नॉनव्हेज लोकांसाठी कोंबडीचा रस्सा आणि शाकाहारी लोकांसाठी चमचमीत काळे वाटाण्याची उसळ, या दोन्ही रेसिपीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तेव्हा तुम्ही हे दोन्ही व्हिडिओही जरूर पहा आणि कोंबडी वडे नक्की ट्राय करा. धन्यवाद.